काय म्हणतो, सोपं आहे का? Jazz in the mix. मी काय म्हणतो, सोपं आहे का? Jazz in the mix. स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या YouTube चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे rscreation. तर आजचा व्हिडिओ एकदम खास आणि जबरदस्त झालेला आहे मित्रांनो. जरा स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये वापरले जे बीटमार्क आणि शिकेबी प्रीसेट याची जी लिंक आहे ती मला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल. त्यातून तुम्ही इझिली इम्पोर्ट करू शकता अलाइट मोशनमध्ये. तेच आपण व्हिडिओमध्ये वापरले जे मटेरियल आहे याची लिंक तुम्हाला आपल्या वेबसाईटवर मिळून जाईल. तेथून तुम्ही इझिली डाउनलोड करू शकता आणि यूज करू शकता स्टेटसमध्ये. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर तुमचा जराही न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तर सगळ्यात पहिल्यांदा अलाइट मोशन ओपन करून घेतल्यानंतर सिम्पली आपला प्रोजेक्टमध्ये यायचं आहे. प्रोजेक्टमध्ये आल्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये जे बीटमार्क प्रीसेट आणि शेकी प्रीसेट तुम्ही इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येणार आहे. तर फर्स्ट स्टेप काय करायचं आहे, सगळ्यात पहिल्यांदा बीटमार्क प्रीसेट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्यानंतर खालील प्लस चिन्हावर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. तर मीडियामध्ये गेल्यानंतर बघू शकताय सिम्पली आजच्या स्टेटचं मटेरियल अशा प्रकारे राहणार आहे. तर मटेरियलमध्ये जो मॉडेल इमेज दिला आहे तो सिम्पली सगळ्यात पहिल्यांदा ॲड करून घ्यायचा आहे. आता हा इमेज आहे तो मी तर डेमोसाठी यूज करतोय. इथं तुम्ही कोणताही इमेज यूज करून हा स्टेटस आहे तो क्रिएट करू शकता. तर सिम्पली इमेज ॲड करून घेतल्यानंतर खालील मूव्ह अँड ट्रान्सफर या ऑप्शनवर येऊन यातल्या थर्ड ऑप्शनवर क्लिक करून याची जी साईज आहे ते अशा प्रकारे आपल्याला वाढवून घ्यायची आहे. तर वाढवून घेतल्यानंतर पहिल्या ऑप्शनवर क्लिक करत सिम्पली खाली स्क्रोल करत इमेज येतो अशा प्रकारे ॲडजस्ट करून सेट करून घ्यायचा आहे. आणि ॲडजस्ट करून सेट झाल्यानंतर या इमेज लेअरची लेंथ आहे ती शेवटच्या बीटमार्कपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे. तर वाढवून घेतल्यानंतर स्टार्टिंगला येऊन यातल्या शेवटच्या बीटमार्कवर म्हणजेच 8.8 या बीटमार्क सेकंदाच्या बीटमार्कवर यायचं आहे. त्यानंतर इमेज लेअरवर क्लिक करायचे आणि इमेज लेअरवर क्लिक करून बरोबर त्याच्या खाली या इमेज लेअरचे 2 भाग करून घ्यायचा ऑप्शन दिसतोय त्याच्यावर एकदा क्लिक करायचं आहे. आता क्लिक केल्याबरोबर बघू शकता इमेज लेअरचे 2 भाग झालेले आहेत. आता या दोन्ही भागांना इफेक्ट देण्यासाठी इथून आपल्याला बॅक निघून शेकी प्रीसेट ओपन करून घ्यायचं आहे. आणि बघू शकता बऱ्याच प्रकारचे इफेक्ट आहेत. त्यातली फर्स्ट लेअर आणि सेकंड लेअर हे 2 मेन इफेक्ट आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा फर्स्ट लेअरचा इफेक्ट सगळ्यात पहिल्यांदा इथं आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर मेन प्रोजेक्टला येऊन पहिल्या लेअरला इथं आपल्याला तो पेस्ट करायचा आहे. तर याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे. अशाच प्रकारे परत एकदा बॅक निघून शेकी प्रीसेट ओपन करून घ्यायचं आहे आणि इथून सेकंड नंबरची जी लेअर आहे त्या सेकंड नंबरच्या लेअरचा इफेक्ट येतो आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर मेन प्रोजेक्टला येऊन सेकंड नंबरच्या म्हणजेच 8.8 या बीटमार्क सेकंदाच्या लेअरला हा जो सेकंड इफेक्ट आहे तो आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे. तर अप्लाय करून घेतल्यानंतर याचा ओव्हरऑल तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे. सिम्पली दोन्ही इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर परत इथून बॅक निघून शेकी प्रीसेट ओपन करून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात वरती ब्लिंक-वन नावाची तुम्हाला लेअर दिसून येते. सिम्पली त्या लेअरवर क्लिक करून कॉपीच्या बटनावर क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. त्यानंतर मेन प्रोजेक्टला येऊन सेकंड नंबरच्या म्हणजे 8.8 सेकंदाच्या बीटमार्कला येऊन तर आपल्याला कॉपीच्या बटनावर क्लिक करून पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे. आणि या लेअरची लेंथ आहे ती शेवटच्या बीटमार्कपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे. तर वाढवून घेतल्यानंतर नेक्स्ट स्टेप काय करायची आहे, परत इथून बॅक निघून शेकी प्रीसेट ओपन करून घ्यायचं आहे. आणि थर्ड नंबरला स्मॉल व्हाईट लेअर तुम्हाला बघू शकताय. सिम्पली त्या लेअरवर क्लिक करून कॉपीच्या बटनावर क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. त्यानंतर मेन प्रोजेक्ट लावायचा आहे आणि सगळ्यात पर्यंत 2.1 सेकंदाचे बीटमार्कवर येऊन पेस्ट लेअर करून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे इथून चालू होणाऱ्या प्रत्येक बीटमार्कला अशा प्रकारे ही जी लेअर आहे ती आपल्याला पेस्ट करून घ्यायची. अशा प्रकारे बघू शकताय इथं आपण अशा प्रकारे 7.11 पर्यंत पेस्ट केलेलं आहे. तर याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे बघू शकताय. सिम्पली ही लेअर पेस्ट झाल्यानंतर परत इथून बॅक निघून शेकी प्रीसेट ओपन करून घ्यायचे आहे. आणि फोर्थ नंबरला स्पेशल 5 लेअर इफेक्ट दिलेला आहे. तो सिम्पली इथून कॉपी करण्यासाठी या 5 लेअर्समधील 5 लेअर लॉंग प्रेस करून सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर कॉपीच्या बटनावर क्लिक करून कॉपी 5 लेअर करून घ्यायचे आहेत. त्यानंतर मेन प्रोजेक्टला यायचं आणि स्टार्टिंगपासून परत एकदा कॉपीच्या बटनावर क्लिक करून पेस्ट 5 लेअर करून घ्यायचे आहेत. आता इथं पेस्ट 5 लेअर झाल्यानंतर परत एकदा यासमधील 5 लेअर लॉंग प्रेस करून सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. त्यानंतर शेवटच्या बीटमार्कवर यायचं आणि शेवटच्या बीटमार्कवर आल्यानंतर आत्ता जे आपण 5 लेअर सिलेक्ट केला त्याच्यात खाली एक ऑप्शन दिसतोय या लेअरची एकदा लेंथ वाढवायचा त्याची एकदा क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्याबरोबरच बघू शकताय पूर्ण स्टेटसला 5 लेअर इफेक्ट अप्लाय झालेला आहे. त्यानंतर स्टार्टिंग लेअर खाली प्लस चिन्हावर क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि सेकंड नंबरचा वर्ड ॲटिट्यूड PNG दिलेला आहे तो सिम्पली ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन सगळ्यात पहिल्यांदा तर याची जी साईज आहे ती वाढवून घ्यायची आहे.
त्यानंतर दुसऱ्या ऑप्शन क्लिक करून एक पॉईंट परत रोटेट इथं आपल्याला तो करून घ्यायचा आहे. रोटेट झाल्यानंतर सिम्पली काय करायचं इथं आपल्याला पहिल्या ऑप्शनवर क्लिक करून वरती स्क्रोल करत व्हाईट PNG वरती सेट करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर व्हाईट PNG वरती सेट करून घेतल्यानंतर याची लेंथ आहे ती शेवटच्या बिटमार्कपर्यंत अशा प्रकारे वाढवून घ्यायची आहे. तर वाढवून घेतल्यानंतर तुम्हाला याचा आहे तो ओव्हरऑल लुक अशा प्रकारे तुम्हाला दिसून येणार आहे. आता या इथं आपला स्टेटस आहे तो क्रिएट झालेला आहे. तर याला सेव्ह करण्यासाठी वरती आपल्या ॲरोचिन्ह एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर व्हिडिओचा ऑप्शन सिलेक्ट करून एक्सपोर्टवर क्लिक करायचा आहे. अशा प्रकारे तुमचा स्टेटस आहे तो HD मध्ये सेव्ह होऊन जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.